वाशिममध्ये गॅस टंचाईच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चुलीवर स्वयंपाक करत आंदोलन केलंय। घोषणांनी सरकारचा निषेध करण्यात आलेला आहे। काळा बाजार रोखणं, वितरण सुरळीत करणं, केवायसी अटी शिथिल करण्याची यावेळेला मागणी करण्यात आलेली आहे। आंदोलकांनी ही मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली आहे। अमरावती शहरासह जिल्ह्यामध्ये सुद्धा घरगुती गॅस सिलेंडरची तीव्र टंचाई जाणवत असल्यानं सामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय। या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं चूल पेटवून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं। अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाली आहे। गॅस इंधन टंचाईच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं। नागरिकांना गॅस सिलेंडर देण्याची मागणी यावेळेला करण्यात आली आहे। तर तिसरीकडे भिवंडीमध्ये सुद्धा गॅस टंचाई विरोधात वंचित बहुजन आघाडीनं आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केलेली आहे। वंचित बहुजन आघाडीचा